या व्यवसायाचा अशी गोष्ट झालेली आता जसं काय हा ट्रेंड चालू आहे कुक्कुटपालन हा, आणि या ट्रेंडमध्ये नवीन लोकांना यायचं आहे असं झालेलं आहे. तर असं जर असेल तर उगाच येऊ नका. बरं, तर तरुण पिढीचा असा प्रॉब्लेम आहे ना की त्यांना स्वतःला कष्ट बिलकुल करायचे नाही आहेत, की यूट्यूबला व्हिडिओ पाहून त्यांचे जे टॅगलाईन असतात ना, इतके कोंबड्यांपासून इतके उत्पन्न, इतके सांभाळा तुम्हाला लाखोचा फायदा होईल, बऱ्याच जणांचे एकदम छान छान टॅगलाईन असतात. इंजिनिअरिंग सोडून अमेरिकेतनं वापस, इकडून वापस तिकडून वापस येऊन मी व्यवसाय चालू केला, मी इतका कमवतोय. तर बघा, बऱ्याच जणांनी तर कुक्कुटपालन ही एक फॅक्टरी तयार केलेली आहे, मी स्पष्टपणेच सांगेल. आणि ते फॅक्टरी चालवतात, ते कशा प्रकारे चालवतात, काय चालवतात ते सगळ्यांनाच माहिती, आणि त्या फॅक्टरीचं फळही काय मिळणार आहे हेही सगळ्यांना माहिती.